आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही कांदा भजीपासून आमटी कशी करायची ते बघणार आहोत। बऱ्याच वेळा आपण कांदा भजी करतो आणि ती उरतात, मग त्याचं काय करायचं हा प्रश्न पडतो। तर त्यावेळी ही आमटी हा एक उत्तम पर्याय आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी 10 कांदा भजी घेतलेली आहेत। ही माझ्याकडे उरलेली कांदा भजी आहेत। तुम्ही याच्यासाठी फ्रेश भजी पण बनवू शकता। इथं मी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलंय। त्याच्यामध्ये मी हे 8-10 छोटे आल्याचे तुकडे घातले। 8-10 लसणाच्या पाकळ्या मी मधनं चिरून घातल्या। त्या मी या तेलामध्ये भाजून घेतल्या। आता याच्यामध्ये मी 1 छोटा कांदा उभा चिरून घातलाय। कांदा पण मी तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलाय। कांदा परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं घातलंय। तुम्ही याच्याऐवजी सुकं खोबरं पण वापरू शकता। आणि थोडी हिरवी कोथिंबीर। आता हे मी सगळं व्यवस्थित एकत्र भाजून घेतलंय। हे बघा, खोबऱ्याचा रंग चेंज होईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं। आता मी हे थंड करून घेतलंय। आता मी हे मिक्सरमध्ये घालून याचे एक वाटण तयार करून घेणार आहे। तर थोडं पाणी घालून मी त्याचं वाटण तयार करून घेतलंय। हे बघा, छान असं बारीक असं मी ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे। आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया। त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम केलंय। त्याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे कलरसाठी। 2 मोठे चमचे मी इथं मालवणी मसाला वापरलाय। तुम्ही कुठलाही तुमचा घरचा मसाला वापरू शकता। 1 पाव चमचा मी हळद घातली आहे। आता मी हे मस्तपैकी एकत्र करून घेतलंय। आता याच्यामध्ये मी हे वाटण घातलंय। ते पण मी याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घेतलंय। आणि आता याच्यात पाणी घालायचं। तुम्हाला कितपत आमटी पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं। पण आमटी थोडी पातळच ठेवली पाहिजे, म्हणजे याच्यात भजी खूप छान मुरतात। एक चमचा मीठ घातलंय मी। आणि अजून थोडं पाणी घालून मी या आमटीला एक मस्तपैकी उकळ येऊ दिली आहे। ही बघा, मस्त अशी उकळ आली की नंतर मग याच्यामध्ये ही भजी सोडायची। आणि भजी सोडल्यानंतर सुद्धा एक चांगली उकळ येऊ द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा। वरतून मी कोथिंबीर घातली आणि ही भाज्यांची आमटी आता तयार झालेली आहे। तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत कशाही सोबत ही आमटी खाऊ शकता। खूप छान लागते। रेसिपी नक्की एकदा ट्राय करा। रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक यू।